नमस्कार, मी अर्चना's किचन मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे। आज मी आपल्यासोबत शेअर करणार आहे कोथिंबीरीच्या थालीपीठाची रेसिपी। कोथिंबीर ही आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे, त्यामुळे आठवड्यातून एकदा जर आपण अशा प्रकारे कोथिंबीरीची थालीपीठे करून खाल्ली तर ते आपल्या शरीरासाठी खूप लाभदायक आहे। चला तर मग पाहूया कोथिंबीरीच्या थालीपीठाची रेसिपी। सर्वप्रथम कोथिंबीरची थालीपीठ बनवण्यासाठी ताजी आणि गावरान अशी ही कोथिंबीर मी शेतातून तोडून घेत आहे। या गावरान कोथिंबीरीचा खूपच सुंदर असा वास शेतामध्ये दरवळत आहे। भन्नाट प्रसन्न अशा शेतातील वातावरणात कोथिंबीर तोडून मी ती स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे। कोथिंबीरीचा हा सुगंध मला प्रचंड आवडतो। सर्वप्रथम कोथिंबीरच्या थालीपीठासाठी लागणारे साहित्य पाहू। 2 बारीक कापलेले कांदे, आलं लसूण जिऱ्याची पेस्ट, धना पावडर, लाल तिखट, हळद आणि स्वच्छ धुवून बारीक कापलेली कोथिंबीर आणि 4 चमचे गोडे तेल, अर्धी वाटी बेसन पीठ, गव्हाचे पीठ, ज्वारीचे पीठ आणि बाजरीचे पीठ प्रत्येकी 1-1 वाटी। सर्वप्रथम मी इथे बारीक कापलेली कोथिंबीर आणि कांदा मिक्स करून घेत आहे। त्यानंतर मी यामध्ये आलं लसूण आणि जिऱ्याची पेस्ट घालत आहे। हळद, धना पावडर आणि लाल तिखट घालत आहे। त्यानंतर 4 चमचे तेल मिक्स करीत आहे। इथे मी 1 वाटी ज्वारीचे पीठ घातलेले आहे। आता मी 1 वाटी गव्हाचे पीठ घालत आहे। इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ घातलेले आहे आणि 1 वाटी बाजरीचे पीठ घालत आहे। इथे बाजरीचे पीठ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ते स्किप करू शकता, परंतु असेल तर नक्की घाला, कारण त्यामुळे हे थालीपीठ खूप चविष्ट लागतात। आता हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे। अशा पद्धतीने मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून अशा पद्धतीने मळून घ्यायचे आहे। असे थोडे थोडे पाणी घातल्यामुळे आपले पीठ हे जास्त पातळ होत नाही, ते भाकरीसारखे घट्ट मळायचे आहे आणि पीठ व्यवस्थित मळल्यानंतर त्याचे लगेचच थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत। आपण पीठ जास्त वेळ मळून ठेवले तर ते पीठ पातळ होते। आपण इथे पाहू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित पीठ मळून घ्यायचे आहे। इथे याच पिठाची चव बघून आपण चवीपुरते मीठ घालू शकतो। मी आलं लसूण जिऱ्याची पेस्ट करताना त्यामध्ये मीठ घातले होते। इथे मी पिठाची टेस्ट केल्यानंतर मला मीठ थोडेसे कमी वाटत होते, त्यामुळे मी अशा प्रकारे थोडेसे पाणी आणि थोडेसे मीठ घालून हे पिठामध्ये मिक्स करून घेत आहे। अशा पद्धतीने पीठ मळून झाल्यावर जर त्यामध्ये मीठ मिक्स करायचे असेल तर सुरुवातीला 1 चमचा पाण्यामध्ये मीठ मिक्स करावे, त्यानंतर ते पाणी पिठामध्ये मिक्स करावे, त्यामुळे मीठ हे सर्व पिठाला व्यवस्थित लागले जाते। इथे पीठ हे व्यवस्थित मळून झालेले आहे। आता मी थालीपीठ करायला घेत आहे। थालीपीठ करण्यासाठी आपण इथे पाहू शकता मी इथे प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे। प्लास्टिकचा पेपर पोळपाटावर ठेवून त्याला पाणी लावून घेतलेले आहे आणि मळलेल्या पिठामधून थोडेसे पीठ घेऊन थालीपीठ बनवत आहे आणि गॅस चालू करून तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे। साधारणपणे 1 चपाती एवढे पीठ मी थालीपीठ बनवण्यासाठी घेतलेले आहे। आता हे पीठ अशा पद्धतीने प्लास्टिकच्या पेपरवर ठेवून थोडे थोडे हाताला पाणी लावून मी थालीपीठ बनवून घेत आहे। अशा पद्धतीने सर्व साईडनी व्यवस्थित थापून पातळ असे थालीपीठ बनवून घ्यायचे आहे आणि लहानपणापासूनच आईने आजीने दाखवल्याप्रमाणे त्याला मध्ये असे 5 ते 6 होल करून घेत आहे। इथे आपण पाहू शकता तवा छान गरम झालेला आहे। आता मी त्यावरती थोडेसे तेल सोडत आहे आणि हाताला थोडेसे पाणी लावून थालीपीठ अशा पद्धतीने हातावर घेऊन पेपर काढून तव्यावर थालीपीठ भाजण्यासाठी हळूवारपणे टाकायचे आहे। थालीपीठ केव्हाही भाजताना गॅस हा लो टू मीडियम फ्लेमवरतीच ठेवावा। साधारणपणे 1.5 ते 2 मिनिटांनी थालीपीठाच्या सर्व साईडनी थोडे थोडे तेल सोडून अशा पद्धतीने उलटण्याने ते उलटे करून घ्यावे। मस्त। आता अशा पद्धतीनेच दुसरे थालीपीठही मी बनवून घेत आहे। अशा पद्धतीने थालीपीठाच्या मध्ये होल केल्यामुळे थालीपीठ हे सर्व साईडनी व्यवस्थित भाजले जातात आणि आपण वरून तूप किंवा तेल जे सोडतो ते थालीपीठाच्या होलमध्ये जाऊन ते व्यवस्थित खरपूस भाजले जातात। इथे तूप किंवा तेल हे तुमच्या आवडीनुसार वापरू शकता। तुम्हीही असे गरम गरम थालीपीठ बनवले आणि त्यासोबत तुपाची धार असेल
आणि गोड दह्यासोबत हे जर मुलांना खायला दिले तर मुलांना ते प्रचंड आवडतील. खूप सुंदर आणि खरपूस असे हे थालीपीठ भाजून रेडी झालेले आहे. आता मी हे डिशमध्ये काढून घेत आहे. खूप सुंदर अशा पद्धतीने सर्व थालीपीठ मी बनवून घेत आहे. पद्धतीने कोथिंबीरचे थालीपीठ बनवण्याची ही एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे आणि ज्या पद्धती साध्या आणि सोप्या असतात त्याच मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे तुम्हीही नक्की बनवा आणि तुमचे काही सजेशन्स कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये द्या. तसेच या रेसिपीज तुम्ही स्वतः ट्राय करा आणि तुमचे फ्रेंड्स रिलेटिव्ज असतील त्यांनाही शेअर करा. आपण इथे पाहू शकता मी तव्यावरती थालीपीठ भाजण्यासाठी घेतल्यानंतर सर्व साईडनी तेल लावून ते 1 मिनिट ठेवलेले आहे. त्यानंतर त्याची दुसरी बाजू भाजण्यासाठी ते उलटे करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने सर्व थालीपीठ व्यवस्थित भाजून झाल्यानंतर मी ते डिशमध्ये सर्व करीत आहे. पौष्टिक आणि चविष्ट अशी हे थालीपीठ आपण दह्यासोबत, लोण्यासोबत तसेच लसणाच्या चटणीसोबतही लंचसाठी, डिनरसाठी तसेच स्नॅक्ससाठीही बनवू शकतो. तर कशी वाटली आजची कोथिंबीरीच्या थालीपीठाची रेसिपी? आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढे परत नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत हेल्दी रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.